माजाळीची मार्के पुनव कारवार तालुक्याच्या गोवा सीमेवेल्या पोळे या गावा लागून आशिल्ल्या माजाळी गावात मार्के पुनव ही या गावची व्हड जात्रा। ही मार्के पुनव एक विशिष्ट पद्धतीन परंपरागत चलत येयल्या रूढीप्रमाणे धार्मिक पद्धतीने आचरण करतात। या जात्रेक कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र राज्यातल्यान भक्त देवा दर्शनाक येयले। या जात्रेक कुळावी चल्याक लग्ना पयली शेल म्हण दिवची पद्धत असा। पुजारी या शेलगड्याक तेमगेल्या पोटाच्या चामडेक सुई तोपून धागो आरपार काढता अशी पद्धत असा। तशेंच लग्ना पयली बायल चलेक आणि लग्न जावन येयल्या सवाशिणीक दिवज म्हण घेवची पद्धत असा। दिवज म्हळ्यार 5 वाती पेटोवचे एक मातेचे आयदन ते बोडार घेऊन वचून देवाक अर्पण करची पद्धत असा। हे धार्मिक विधी करचे भक्त परगावात जरी उरले तरी या जात्रेक आवर्जून हजर राहून हे कार्य करतात। माजाळीच्या दाळ देवळाकडेन हे कार्य करतात। हे धार्मिक कार्य पूर्ण जातपर्यंत पहिले श्रृंगार करून दवरिल्ले 2 भांड म्हटल्यार घाण्याच्या आकाराचे होड देवाले एक परंपरागत चलत येयले लाकडीचे दैवत। त्या दोन्ही भांडीक दोन्ही बाजूच्यान 2-2 दोरे बांधिले उरतात। त्या दोऱ्या धरून ते दोन्ही भांड दाळ देवळाकडच्यान देवते देवळापर्यंत फक्त अय्यय्यो यो भांडी यो, अय्यय्यो यो भांडी यो, अय्यय्यो यो भांडी यो, अय्यय्यो यो भांडी यो अशी गर्जना करत ओढ व्हरतात। थंय पूजा अर्चा आणि पारंपरिक धार्मिक विधी जाता। हे दोन्ही भांड परत देवते देवळाकडच्यान सांजेचे माजाळी सातेरी देवीच्या आवारात हाडतात आणि भांडीक जी फुला घालून सजयली उरतात ती फुला सगळे भक्त प्रसाद म्हणून व्हरतात।
साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382 266 598. मोबाईल नंबर 9480 789670.